আমি हे बघा असं सॉकेट असतं आणि याच्यात बल असतात बघा. नेक्स्ट गोष्ट सांगायची म्हणजे मॉडिफिकेशनमध्ये हे बघा एक स्टँड आणले मी बघा ही इथं दिसते का हे तर ह्यानी काय होईल लेन्सवर पडला असला तर गेला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अतुल आणि पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आहे 28 मे. गाडी बाहेर काढली आणि जसं तुम्ही बघितलं की डिझेल बिझेल म्हणजे गाडी ज्यावेळेस मी गेलो एक महिनाभर होतो पुण्याला तर त्यावेळेस सगळ्या गाडीच्या वायरिंग वेरिंग परत डिझेल बिझेल कमीच ठेवलेला. तर मगाशी सकाळी गेलो तळमावल्यामध्ये तर तिथनं आपल्या बाटलीतनं 1 लिटर डिझेल आणलं टाकलं. होपफुली तळमावल्यापर्यंत आपली गाडीच जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे कराडला. कारण की पावसाआधी गाडीमध्ये काही चेंजेस करणे फार गरजेचं आहे. जसं की हे जे समोर तुम्हाला दिसते काच, तर या काचेला आपला नाही वायपर, तर म्हणलं की वायपर बसून टाकावा. कारण की बघा काच वायपर नसल्यामुळं काय होतं गाडीची काच जास्त काही क्लीन होत नाही, त्यासाठी गाडीवरच्या काचावर बघा असे डॉट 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 यायला लागले. तर एकजण म्हणलं की वायपर लावून टाक. तर वायपर लावण्यासाठी आपण चाललो कराडला, तर जाऊया आता. बाकी गावाकडं वातावरण बघा असं आहे. 28 मे आहे आज. पावसाचं पाऊस एक दोन वेळा पडला आहे त्याच्यामुळे ही तुम्हाला हिरवळ दिसते सगळीकडं, तिकडं पण बघा हिरवळ दिसते. आणि जसं की आलं आहे तसं तर आपल्याला आता भरपूर अशी गाडीमध्ये चेंजेस करायचे आहेत. बॅटरी कमी असल्यामुळं शॉर्टमध्ये ब्लॉक बनवतो. आता ॲक्च्युली पॉवर बँक काढून ठेवलेला पण आणायचं विसरून गेलं. आता परत गेलं तर परत डिझेल संपल, परत आपली गाडीमध्ये अडकून बसाल. तर ठीक आहे, भेटूया डायरेक्ट कराडमध्ये. वायरिंगचे जे मिस्त्री त्यांच्याकडे आले त्यांनी सगळं खोलले. तिथं आपण कलर मारायचा होता ते तिथं बसतो आणि मोटर आणि हे बघा इथं काम चालले. हे बघा इलायतीचा बघा बघा लई दिवसात ना दिसले काढतो.
बघा. आम्ही हे असलं झाड आहे ना आमच्या गावाला पण होतं पण तोडून टाकला आम्ही मध्ये घराच्या मध्ये बांधकामाच्या मध्ये होतं म्हणून काढून टाकलं. हे बघा एक नंबर लागतात माहिती गाडीचा. यातले बी बघा कशी लिटरली 10 वर्षांनी खातो जास्तीची लईच बीच स्वादायचा प्रयत्न केला पण नाही खावते. दुसरा दिवस आहे पाऊस पडत आहे गारांचा पाऊस पडत आहे गारा पडत होते बारीक बारीक. तर काल रात्री काय झालं की ऑफ म्हणजे गाडीचं सगळं काम बिम केलं आणि झालं काय शेवटच्या टायमाला 1-2 फोन आले आणि त्याच्यामुळं बॅटरी मोबाईलची जी बॅटरी आहे ती कम्प्लिटली ड्रेन झाली आणि हा आपला गोप्रो मी घेऊन नव्हतो गेलो ब्लॉक करायला. आणखी म्हणलं की ट्राफिकचं वातावरण असतं इकडं तिकडं आपण कुठं गेलो तर कॅमेरा घेऊन कुठं फिरायचं तर त्यासाठी कॅमेरा नाही घेऊन गेलो. तर हे बघा वायपर दाखवतो तुम्हाला MC ला आणलं आहे जरा इथं लावायचं आहे बघा. हे वायपर आता टाकलेत. ॲक्च्युली झालं काय तुम्हाला सांगतो की आता हे बघा एक घाण दिसत असेल हे तुम्हाला बघितलंच असेल पण गाडीचं अल्ट्रेशन म्हणल्यावर हे असलं चालतं. आणि झालं काय बघा हे जे आहे ना काल बघा इथली स्प्रिंगच तुटली त्याच्यामुळे हे वाढायला फार भ्या वाटतं आहे. भ्या वाटतं आहे म्हणजे तुटण्याचं भ्या नाही आहे जर तुटलं तर परत कराडला जायला त्याचं भ्या आहे. तर हे जे वायपरचं ब्लेड दिसतं आहे ना बघा हे लई छोटं आहे आणि बघा इथपर्यंतच होते ते दाखवतो तुम्हाला मी ज्यावेळेस चालू कराल ना त्यावेळेस. तर त्यासाठी जरा इकडे तिकडे चौकशी केली काल की वायपरचं ब्लेड आपल्याला मोठं टाकता येईल की नाही पण मोठं टाकल्यावर प्रॉब्लेम काय होतं हा जो रबर आहे ना बघा हे इथनं ज्यावेळेस इथं येतं त्यावेळेस हा जो पॉईंट आहे तो इथं ठरतो आहे आणि समजा आपण ब्लेडची साईज एवढी हे केली तर ते ब्लेड आहे ना ह्याच्या खाली येईल ह्याच्या खाली तर त्याच्यामुळं काय होईल कधी कधी अडकून वगैरे हे पडू शकतं. तर 1-2 मित्रांकडं जीप आहेत तर त्यांना विचारलं त्यांचं हे कसं आहे तर त्यांचं म्हणलं की हे छोटंच वायपर आहे. तर म्हणलं की ठीक आहे म्हणलं जेवढं आहे तेवढं आपण चालूया. आणि आज गेलो तर अगं व्हाईट स्प्रे आणला तो आपल्याला इथं मारायचा आहे आणि हे MC आणलं MC ही जी साईड कॉर्नर आहे ना ही भरून घ्यायची. तर बऱ्यापैकी तरी लावलं आहे बघा काही एवढं फॅन्सी दिसत नाही आहे पण काम चालू आहे. जोपर्यंत पुढचं जे आपण स्प्रे मारलं आहे तो वाळतो तोपर्यंत बघा ही एक लाईट आणली व्हाईट कलरची लाईट आहे. ही लाईट कशासाठी आणली दाखवतो तुम्हाला. हे जे तिन्ही लाईट आहेत ना ह्या तिन्ही लाईटी झाल्यात खराब. तर हे ॲक्च्युली ओरिजिनल आहे ओरिजिनल कोणतं बुलेरोच आहे वाटतं. त्याचे जे लाईट आहेत ना तर त्याच्याचे बल्बचे सॉकेट आहेत ना ते सारखे खराब होतात आहे कारण की आपली गाडी चिखलत जाते आणि चिखलातनं चिकल ज्यावेळेस खाली उडतो आहे ना त्यावेळेस त्या बलाच्या सॉकेटवर चिकल होऊन रस्ट पकडते गंज पकडते. तर त्यासाठी 2 वेळेस चेंज केलं. त्याच्यानंतर 3-या वेळेस तो आपला मित्र संकेत नाही का तो काय म्हणला की हे असलं LED टाका कारण की सेम टू सेम प्रॉब्लेम त्याच्या गाडीमध्ये पण होत होता. तर त्यांनी हे सोल्युशन टाकलं त्यांनी सगळ्या गाडीच्या जे बल्ब होते जे ओरिजिनल असे सॉकेट टाईप असं घरातले कसे बल्ब असतात असे त्या सॉकेटमध्ये असे लावायचे तसलेवाले सगळे सॉकेट चेंज करून हे असलेवाले टाकले. तर काल गेलो तर मिस्त्रींकडून करायचं होतं पण उशीरलाही झालेला साधारणतः 6:30-7 वाजलेले आणि परत बोलायला परत कराडमध्ये जायला लागलं असतं तर त्यासाठी त्यांना म्हणलं राहू दे म्हणलं मीच लावतो. आपलं काय छोटी मोठी गावात राहिल्याचा हा एक ड्रॉबॅक आहे बघा हे छोटी मोठी अशी काम आहेत नाही स्वतः करायला लागतं काय नाही फक्त बलाचं वायरिंग फक्त काढून या 2 वायरी फक्त जोडायचे दाखवतो तुम्हाला झाल्यावर. हे बघा हे असं सॉकेट असतं आणि याच्यात बल असतात बघा
सगळं खराब झालं. त्याच्यामुळे आता LED इथं लावून LED ह्याच्यात टाकायची. हे असे जुगाड बघा करायला लागतात. हे बघा, ह्याचा प्लॅन फेल झाला कारण की सगळ्या वायरिंगना लावून बघितलं तर कुठं चालू होईना झाले हे. तर होपफुली इथं माझ्या मते वायरिंगमध्येच काहीतरी फॉल्ट असावा. हे बघा, जरा लयच घाण दिसते. तसं ॲक्च्युली तो स्प्रे कलर होता ना, तो लयच पातळ होता, त्याच्यामुळे बघा हे असं झाले. आणि हे आता ते काय करायला लागेल माहिती का, तो स्प्रे असतो ना बघा, प्रॉपर स्प्रे असतो, त्यांनी हे व्यवस्थित करायला लागेल. तर बघा हे सॉकेट मी वायपरसाठी लावलं आहे, तर ज्यावेळेस सिंगल वेळा वळतो ना त्यावेळेस स्लोमध्ये होतं आणि डबलच्या वेळेस फास्टमध्ये होतं. आता तुम्हाला दाखवतो, जे वायपरचं जे ब्लेड आहे ना हे मोठं का नाही, कारण की हे बघा इथं थटते बघा, ते जर मोठं असतं त्याच्या खाली गेलं तर त्यासाठी हे केलं. थांबा तर पाणी टाकूया. हाय, बऱ्यापैकी काम होते. फक्त आतला फक्त तुम्हाला इशू आहे ब्लेडचा इशू. बघा ही वरचा जो स्पेस आहे ना हा कवर होत नाही, तर फक्त हा एवढाच. बाकीचे जीपवाले जे मित्र आहेत ना त्यांना विचारलं तर ते म्हणले त्यांचं पण एवढंच आहे, त्यासाठी राहून दिलं. हे जसं मी तुम्हाला मगाशी म्हणलं अल्ट्रेशनचं हे असंच असतं. तर राहू द्या, आता व्लॉग आपण कंटिन्यू करूया उद्या, कारण की दाखवण्यासारखं काही नाही आणि गावामध्ये गेलं लाईट बघा. तर हा आहे पुढचा दिवस, म्हणजे ऑलमोस्ट व्लॉग सुरू केल्यापासूनचा हा तिसरा दिवस आहे. तर काल तर पाक अंधार झाला, त्याच्यामुळे काय व्यवस्थित शूट करता नाही आलं. अजून एक दोन गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवायच्या होत्या, त्यासाठी व्लॉग हा कंटिन्यू केला. ॲक्च्युली हा व्लॉग म्हणजे झालं आहे काय, एक वेगळ्या एक्सपेक्टेशन्सनी चालू केलेला हा व्लॉग. पण जो प्लॅन आपण जो विचार केलेला तो त्या पद्धतीने एक्झिक्यूट नाही झाला. एक्झिक्यूट झाला आहे पण जे फायनल टच अप आहे त्याच्यामध्ये हे जे आपलं मॉडिफिकेशन आहे ते फेल झालं असं म्हणता येईल. बाकी पाऊस लय पडलं आहे त्याच्यामुळं असं गरमी लय वाढल्यासारखं वाटतं आहे. तर दाखवतो तुम्हाला काय झालं आहे. ह्याच्यावर मी डबल टचअप मारला, म्हणजे दोन वेळा कलर मारला, पण झालं आहे काय, ॲट द एंड स्प्रे कलर व्यवस्थित काय बसलेला नाही. जसं तुम्ही बघू शकता शेडमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला, हा जरा लाईक डार्क व्हाईट आहे आणि हा फेंटेड व्हाईट आहे, म्हणजे मळकट व्हाईटसारखा हा कलर झाला आहे. दिसण्यामध्ये फक्त थोडं वाईट दिसतंय, वाईट म्हणजे थोडं दिसतंय व्यवस्थित, पण कसं थोडं 100% सॅटिस्फॅक्शन नाही आहे. तर ते पण हे झालं. त्याच्यानंतर ज्या आपण मागच्या लाईटी आपल्याला चेंज करायला त्या पण आपल्याकडून काही झाल्या नाहीत. त्याचं माझ्या मते आर्थिंगचा प्रॉब्लेम असणार, कारण की हिकडचे पण डाव्या साईडचे पण मी इंडिकेटर चेक केले, उजव्या साईडचे पण चेक केले, एकही म्हणजे एकही सॉकेटमध्ये तिथं कनेक्शन जायना झालेत. तर झालं काय असेल माहिती आहे का, म्हणजे माझा हा अंदाज आहे, तर ज्यावेळेस आपण पुढच्या लाईटिंगचं काम केलं, पुढं जसं वेगवेगळ्या प्रकारचे आपण लाईट लावलं, त्या ह्याच्यामध्ये ना मागच्या लाईटिंगकडे दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामध्ये काहीतरी वायर बियर कटबीट झाले असेल, छोटं काम असेल, पण आता ते शोधायला फार मोठा प्रॉब्लेम होणार आहे. बघू आपण जर कराडला वगैरे गेलो कधी तर त्या मिस्त्रींकडून आपण हे एकदा दाखवून घेऊया, तिथे LED टाकून घेऊया. नेक्स्ट गोष्ट सांगायची म्हणजे मॉडिफिकेशनमध्ये हे बघा, हे एक स्टँड आणलं आहे मी, बघा इथे दिसते का हे, तर ह्याने काय होईल, हा जो अँगल आहे हा आपल्याला व्यवस्थित कॅच करता येईल. आणि जसं आपण गाडी चालवतो तर आपण गाडीवर कॉन्सन्ट्रेट पण करू शकतो आणि ब्लॉक पण करू शकतो. त्याचा अजून एक फायदा काय, ते 360 डिग्रीमध्ये फिरतं, तर आपण पुढचा पण व्ह्यू व्यवस्थित काढू शकतो. याच्या व्यतिरिक्त Insta360 एक नवीन सॉकेट आणलं आहे मी, ते सुद्धा दाखवतो. थांबा तुम्हाला बघा, हे सॉकेट आहे याच्यात बघा असं लावायचं आणि बऱ्यापैकी टाईट तर केले, पण वजन एका पेलानं झालं याला. हे बघा खाली पडते, आय गेस हा पण प्लॅन फेल झाला. हे बघा जरा जास्त खालचा जो स्क्रू आहे जास्त टाईट केल्यावर हे बघा असं दिसते, पण 100% गाडी सुरू झाली ना हे असं डगमगून खाली पडण्याचे चान्सेस जास्त आहे. तर बघूया, टेस्ट करायला जाऊया.
तर पाऊस पडला आहे त्याच्यामुळे ऑफ रोड करायला फार मजा येईल. तर ह्या साईडला ज्या ठिकाणी आपण कारवेंज चेक केलेलं त्या ठिकाणी आता चाललं आहे. त्या ठिकाणी जरा चिखल बिकल बऱ्यापैकी आहे, तर चला डायरेक्ट भेटूया तिथं. गाडीचा आवाज पण चेक करायचा आहे आणि तुम्हाला दाखवतो काय होतं आहे ॲक्च्युली आत्ता सध्या. ह्याच्यावर ना आपल्याला गोप्रोची स्टेबिलिटी पण समजत. हे बघा तुम्हाला दिसतंय का आत्ता व्हायब्रेट होताना, फार व्हायब्रेट होतंय. माझी ही स्क्रीन पण फिरताना दिसते मला, होपफुली चांगली व्यवस्थित कुठे जावं. चालत चालत मी तुमच्याशी पण बोलू शकतो आणि आपला पुढचा पण व्ह्यू आपल्याला व्यवस्थितरित्या दिसतोय. दोन्ही साईडनी फायदा आहे बघा. होपफुली माझा आवाज रेकॉर्ड होत असावा. हा रोड जो समोर दिसत आहे हा आत्ता केला आहे रिसेंटली. आणि आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे तो आहे हा लेफ्ट वाला. तिथे जायचं आता बघू इन्स्टा 360 लावूया बघा. कॅमेराचा खाली खाली चालत जात काहीतरी जुगाड करू आपण नंतर. लेन्सवर पडला असला तर गेला. हे बघा हे जे दिसत आहे का तुम्हाला, हे जे आहे ना बघा, हे याच्यात असं असतं, हे तुटलं, हा स्क्रू आहे कसल्या प्रकारचा. आता हे कसं लावायचं काही आयडिया नाही. दुसरं ऑप्शन काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये वेळ पाडायचं आणि नंतर हे असं लागू शकतं. हे बघा मी तुम्हाला काय म्हणलं, जुगाड हा आपण करणारच. तर हे जे सॉकेट होतं ह्याच्यातलं बघा, हे तुटलं बघा, हे बघा. आता घरी गेलो काढायला लागणार, कसं काढायचं आता स्क्रूड्रायव्हरने सोडून काढायला लागणार. तर हे सॉकेट पण बाहेर निघाणार झालं बघा, दाबून हे करा पण जाऊ द्या तो विषय वेगळा. तर काय झालं, हे जे होतं ना भरपूर दिवसापूर्वी हे हा जो स्क्रू आहे हा निघालेला, ह्याच्यात एक बॉस्का होता, त्या बॉस्काला मी काढून तिथं लावला आपला इन्स्टा 360 त्याच्यात स्क्रूमध्ये टाकला आहे. आणि आता बघा मग अशी काय झालं, इथनं डायरेक्ट इथं पडला खाली. इथं बरं झालं दगड नव्हता, नाही तर दगडावर ही लेन्स पडून तुटली असती. चालते का बघूया, पहिले चालू केलं आहे, होपफुली व्यवस्थित व्हावा. उंच करतो जरा, डायरेक्ट आता भेटूया इन्स्टा 360 किंवा आपल्या त्या कॅमेरा. आपण आलो आहे, तुम्हाला टायर दाखवतो आता. होपफुली याच्यामध्ये चांगला चांगला रेकॉर्डिंग झाला असेल, जे तुम्ही बघितलं असेल आपली येतानाची ही जर्नी. परत हे असं काय नाही, गाडी तशी पण धुवायचीच होती त्याच्यामुळं गाडी चिखला टाकली आणि जरा टेस्ट पण करत होतो. कारण की काय झालं की ह्या व्हिडिओमध्ये सगळे प्लॅन आपण फेलच झाले, तर म्हणलं की तुम्हाला एक वेगळा ऑफ रोडिंगचा आनंद द्यावा.
जस्ट पावसाची सुरुवात झाली, कालपासून पाऊस सुरू झालाय आणि आज आहे 30 मे. ठीक आहे, आय होप तुम्हाला आपला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली, याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतं माहिती आहे का, यातनं पाणी गळते खाली, ते जे आपण MCL लावलेलं ना ते व्यवस्थित पॅच नाही झालेलं. तर आमच्या घरामध्ये पेंटिंगचं काम करणार आहे, तर ते जे पेंटर आहेत त्यांना मी सांगितलं इथं जरा पुट्टी भरून द्या मला, तर ते म्हणले की देतो म्हणले पुट्टी भरून. पुट्टी भरले ना तर सगळं प्लेन होईल, आणि त्याच्यानंतर परत अजून एक स्प्रेचा हात मारला ना, कलर स्प्रेचा म्हणजे आपला व्हाईट स्प्रेचा जर हात मारला ना तर व्यवस्थित होईल, आणि जे आतमध्ये पाणी सांडत आहे ना ते पाणी सांडणार नाही. पण झालं आहे काय माहिती का, पाणी कुठनं सांडतं हेच काय समजणं झालं आहे. कारण की अगोदर पण ह्याच्यातनं पाणी असं आतमध्ये जात होतं, आणि आता तर हे आपण फाडल्यामुळं तर अजून काय समजणं झालं. मगाशी ज्यावेळेस पाणी ह्याच्यावरती होतं, इथनं ज्यावेळेस पाणी पुढं आलं ना त्यावेळेस खाली आपल्या पायाच्या इथं 1-2 थेंब पडल्यासारखं झालं. तर पाणी कुठनं पडलं हे काहीच आयडिया नाही आहे. तर ठीक आहे, आता निघूया घरी आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकी हा परिसर बघा, सनसेट होत चाललाय तिथं, आणि हे बघा.